नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. 9 एप्रिलाक विश्व कोंकणी दीस या निमित्यान सदाशिवगडार कोंकणी कविता वाचन कार्यक्रम. कारवार 9 एप्रिल 2023 विश्व कोंकणी दिवस शणै गोयबाब पुण्यतिथी त्या निमित्यान सदाशिवगडच्या ग्रोवर्स क्लब हॉलात सांजेर 4 वाजताना कोकणी संस्कृती मंडळ सदाशिवगड घडोवन हाडतात कोकणी कविता वाचन. तसेच सरस्वती पुरस्कार प्राप्त श्री महाबळेश्वर सैल आणि भारतीय लेखक श्री देवीदास कदम हेमगेल्या निवडक कथांचे वाचन. ह्या कवी संमेलनात भाग घेवंक इच्छुक आशिल्ल्या कारवार वाठारांतले कवी आणि कवयित्रीन उषा राणे 8310965249, विष्णू कोळगेकर 7768992848, तसेच संदेश बांदेकर 9480790172 हेमचे कडेन संपर्क करून कवी कवयित्रीन आपल्या नावाची नोंद करची. या साहित्यिक कार्यक्रमाक कोंकणी भाशीक आणि कोंकणी अभिमानी लोकांक हजेरी लावची आणि हो कार्यक्रम यशस्वी करचो अशें सदाशिवगड कोंकणी संस्कृती मंडळाचे सचिव श्री संदेश बांदेकर हेमी कळयला. जिल्ह्यात मतदान जागृतीसाठी अनेक कला मेळ तर्फेन आणि नर्सिंग विद्यार्थ्यातर्फे जागृती कार्यक्रम. कारवार जिल्ह्याच्या 229 ग्रामपंचायत वतीन स्लीप कार्यक्रमा वतीन विविध कला आणि सांस्कृतिक तसेच जागृती मेळ तर्फेन जिल्हा आणि तालुका स्तरीय कार्यक्रमामार्फत व्हड प्रमाणात मतदानाक संबंधित जागृती मेळ, बायक रॅली, ध्येय गीतान प्रचार करतात असे जिल्हा पंचायत उपकार्यदर्शी जयलक्ष्मी हेमी सांगले. जिल्हा प्रशासन, जिल्हा पंचायत, जिल्हा स्लीप समिती तसेच तालुका पंचायत हेमगेल सहयोगान आयोजन केल्ल्या मतदान जागृती या पादयात्रा कार्यक्रमात तेमी उलयताले. केंद्र निवडणूक आयोगान जाहीर केल्ले ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांगाक खास योजनेची जागृती दिवच्या उद्देशान कारवारचे सरकारी नर्सिंग कॉलेज आणि शिवाजी नर्सिंग कॉलेजाच्या विद्यार्थ्यांन पायी चल वचून मतदान जागृती रॅली कार्यक्रम केलो अशें कळला. नुस्तेवडच्या लॉरीची विद्युत खांब्या धडक, वाहनात गोमांसाचो पत्तो. कुमटा कारवार जिल्ह्याच्या कुमटा शहराच्या हमरस्त्या बाजून आशिल्ल्या विद्युत खांब्याक एक नुस्तेवडच्या वाहनान धडक दिल्ल्यान एकच खळबळ माजली. स्थानिकान अपघात जाल्ल्या घटनास्थळार धाव घेवन परीक्षण केल्यार नुस्त्यावडच्या लॉरीत गोमांस आशिल्ले दिसून येयले. या वाहनात 8 क्विंटल गोमांस आशिल्ले. हे वाहन शिर्शीच्यान भटकळ मार्गान वयताले अशें कळला. घटनास्थळार कुमटा पोलिसान वाहन जप्त करून पुढील तपास करते आसात अशें प्रसार माध्यमांक कळयला. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जन्मदिसाची खबर कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरां अशा 4 सदस्याली 1 वर्सा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.